नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दूध घालून केलेला गाजर हलवा. हा गाजर हलवा खूप छान लागतो. आपल्याकडे खवा नसेल किंवा आपल्याला खवा घालायचा नसेल तर आपण दूध घालून सुद्धा हा गाजर हलवा बनवू शकतो. खूप छान लागतो हा गाजर हलवा. इथे आपण दूध आणि दुधाची मलाई जी असते त्याचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे त्याला टेक्स्चरही सेम जसं आपण खवा घालून करतो तसंच आलेलं आहे. जी आपण खवा घातल्यावर जी रवाळ अशी टेस्ट येते गाजर हलव्याला, तशीच टेस्ट सेम दूध आणि मलाई घातल्यावर आपल्या गाजर हलव्याला येते. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत दूध वापरून केलेला गाजर हलवा. इथे आपण कुठे खव्याचा वापर नाही करणार आहोत, पण दूध जे वापरून आपण गाजर हलवा करणार आहोत तो अगदी खव्यात घालून जसा करतो तसाच लागतो. इनफॅक्ट त्याहीपेक्षा खूपच छान लागतो. तर आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो ही लाल गाजरं घेतलीत. आता गाजराचा सीझन सुरू झालाय तर शक्यतो हीच गाजरं घ्यायची, केशरीवाली घेऊ नका कारण त्याला चव नसते. तर आपण इथे आता ही लाल रंगाची अर्धा किलो गाजरं घेतलीत. स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही गाजरं. आता आपण ही सोलून घेऊया. तर आता आपली इथे गाजरं ही सोलून झालेली आहेत. आता आपण ही गाजरं किसून घेणार आहोत. तर आता आपली इथे गाजरं ही किसून झालेली आहेत. आता आपण गाजर हलवा बनवायला घेऊया. तर आता आपली कढई ही तापलेली आहे. आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालणार आहोत. तूप चांगलं तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे किसलेलं गाजर होतं ते घालणार आहोत. आपल्याला हे छान परतून घ्यायचंय. तुपामुळे काय होतं, ह्याला एक छान चव येते. आता आपलं छान इथे परतून झालेलं आहे. आपण कढईवरती झाकण ठेवणार आहोत. तर थोडंसं पाणी टाकायचंय म्हणजे खाली लागणार नाही. आता आपण हे वाफेवरती एक 5 मिनिटं हे गाजर शिजवून घ्यायचंय. आपण झाकण याच्यावरती ठेवल्यामुळे गाजर हे खूप छान शिजेल आणि गाजराचा जो कच्चटपणा असतो तो राहणार नाही. आणि आपण झाकणावरती जे पाणी ठेवलंय त्यामुळे काय होतं, खाली जे गाजर आपलं शिजतंय ते लागणार नाही. नाही तर नुसतंच तुम्ही झाकण ठेवलं तर कदाचित गाजर हे खाली जळू शकतं आणि लागू शकतं आणि त्यामुळे आपल्या हलव्याची चव ही बदलू शकते. म्हणून मी इथे झाकणावरती पाणी ठेवून हे वाफेवरती एक 5 मिनिटं शिजवून घेणार आहे. आपल्याला गाजराचा पूर्ण कच्चेपणा घालवायचा आहे. जर तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये दूध ओतलत आधीच तर गाजराचा जो कच्चटपणा असतो तो जाणार नाही आणि आपला हलवा हा चांगला लागणार नाही. त्यामुळे वाफेवरती आपण एक 5 मिनिटं गाजर हे शिजवून घ्यायचंय. आपल्याला हे आणि मंद आचेवर शिजवायचंय. फुल गॅस करू नका किंवा मीडियम गॅस पण करू नका. मंद आचेवर आपल्याला हे शिजवायचंय. जर तुम्ही गॅस वाढवलात तर कदाचित हे खाली जळू शकतं. त्यामुळे आपल्याला हे मंद आचेवरच 5 मिनिटं वाफेवर हे गाजर शिजवायचंय. तर आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता हे झाकण काढूया. आपलं आता गाजर हे छान शिजलेलं आहे. काय होतं, एक वाफ काढून घेतली की गाजर हे कच्चट राहत नाही. नाही तर काय होतं, आपल्या हलव्याला असा एक गाजराचा कच्चटपणा येतो. त्यामुळे गाजर हे नीट शिजणं हे खूप महत्वाचं आहे. तर आता आपलं हे गाजर चांगलं शिजलेलं आहे. त्यामध्ये एक मोठी अर्धी वाटी हे दूध घालणार आहोत. म्हणजे साधारण एक 100 ml दूध घेतलंय आणि 2 मोठे चमचे आपण इथे दुधाची मलाई जी असते घट्ट ती घालणार आहोत. याने खूपच छान चव येते. असा जो एक रवाळपणा जो हलव्याला असतो तो त्याने येतो. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचंय. आता आपण हे मंद आचेवर शिजवत ठेवायचंय. याच्यावर आता आपण झाकण नाही ठेवायचंय. आता आपण मंद गॅस करायचंय आणि आपण हे हळूहळू शिजवत ठेवायचंय. म्हणजे आपलं दूधही हळूहळू वाटायला लागेल आणि आपल्याला हवंय आणि जर रवाळ टेक्स्चर हवंय ते यायला सुरुवात होईल. तर आता आपण हे हळूहळू शिजवत ठेवूया आणि एक 5 मिनिटांनी आपण बघूया. आपला गाजर हलवा शिजतोय तोपर्यंत एक पळी घेतली. यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालणार आहे. तूप आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता मी मिक्स ड्रायफ्रुटचे तुकडे, मी इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालणार आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचे.
मी इथे 5 बदाम, 5 काजू आणि 5 पिस्त्याचे काप असं घेतलंय, पण तुम्ही इथे हे आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपल्याला हे तुपावर छान परतून घ्यायचंय, म्हणजे ह्याला एक छान चव येईल. असा हलका गुलाबीचा रंग आलेला आहे, हे बघा. आपण मंद आचेवरच भाजायचंय. हे बघा, हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे भांड बाजूला ठेवूया. आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आपलं दूध इथे हळूहळू पूर्ण आटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे ड्रायफ्रुट्स तुपावर भाजले होते ते घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचंय. आपलं दूध आणि मलाई ही चांगली आटलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. 120 ग्रॅम ही साखर घालणार आहोत. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला जास्त गोड नकोय, मला मध्यम गोड हवंय, त्यामुळे मी इथे 120 ग्रॅम ही साखर घातली. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचंय. आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि एक 5 ते 10 मिनिटं हे शिजवत ठेवायचंय. फक्त मंद आचेवरच शिजवायचंय, फुल गॅस करू नका, नाहीतर आपला हलवा हा जळू शकतो. आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. आपली साखरही छान पूर्णपणे वितळलेली आहे. अजून थोडीशी आटायला हवी आहे. म्हणजे आता या वेळेला आपण हलकासा गॅस हा वाढवायचा आहे. एक 2 मिनिटं आपल्याला आता हे शिजवायचंय, म्हणजे आपला हलवा हा तयार होईल. हलकासा गॅस मी इथे वाढवलेला आहे, जास्त नाही वाढवायचा आहे, हलकासा. म्हणजे जे थोडं साखर राहिलेली आहे ती पूर्णपणे घट्ट होईल. रंग सुद्धा आपल्या हलव्याला खूपच छान आलेला आहे. दूध जास्त घातलं तर कदाचित तुमचा हा दुधकट होऊ शकतो, त्यामुळे जे प्रमाण सांगितलंय तसं तुम्ही प्रमाण फॉलो करा. लागतो आपल्याकडे जर खवा नसेल तर आपण हे दूध घालून असा हलवा हा छान बनवू शकतो. खूपच छान लागतो हा हलवा. आपला हलवा हा पूर्णपणे झालेला आहे. हे बघा, आपली साखरही पूर्ण वितळलेली आहे. आपला हलवा सुद्धा आता पूर्ण झालेला आहे, म्हणजे आपला हलवा हा पूर्णपणे तयार आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार वेलची पावडर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. वेलची पावडर ही शक्यतो गॅस बंद केल्यावरच टाका, म्हणजे काय होतं, याचा वास जात नाही. जर तुम्ही आधी शिजवताना जर वेलची पावडर टाकली तर कदाचित त्याचा वास हा जाऊ शकतो. तर आता आपला हलवा हा पूर्णपणे छान झालेला आहे. आता आपण अशीच 10 ते 15 मिनिटं आपण याच कढईत असाच झाकून ठेवायचंय आणि मग बघायचं, म्हणजे तोपर्यंत पूर्णपणे हा अजून घट्ट होईल. तर आता आपला हलवा हा पूर्णपणे झालेला आहे. आपला इथे मस्त असा रवाळ हलवा तयार झालेला आहे. आपण इथे दूध वापरून केलाय आणि दुधाची मलाई वापरून केलंय, त्यामुळे ह्याला एक खूप छान असं टेक्स्चर आलंय. बघा, जसं आपण मावा घालून करतो अगदी तसाच आपला हलवा झालाय. तुम्हाला मी एक चमचाने घेऊन दाखवते. हे बघा, हे बघा, जसं अगदी आपण मावा घालून करतो अगदी तसाच आपला दूध घालून हा गाजर हलवा तयार झालेला आहे. खूप मस्त लागतो हा. जसा मावा घालून चव लागते तसाच अगदी दूध घालून सुद्धा लागतो. आपण मलाई सुद्धा ह्याच्यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे याला खूप छान असं टेक्स्चर आलंय. तर आता आपला हा दूध घालून केलेला गाजर हलवा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.